मी प्रियंका द गार्डन गेम्स या आपल्या गार्डनिंगच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे। तर आज आपण स्नेक प्लांटबद्दल माहिती बघणार आहोत। तर स्नेक प्लांटबद्दलचे जे व्हिडिओ आहेत ते मी खूप वेळा अपलोड केले होते। तर त्यामध्ये आपण बघितलं होतं की कटिंगपासून स्नेक प्लांट कसं लावायचं आणि पाण्यामध्ये देखील ग्रो कसं करायचं। तर या दोन विषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत। तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी देईन, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही बघा। तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आमचा एक्सपिरियन्स काय आहे कटिंगपासून। आम्ही दोन पद्धतीने ट्राय केलं होतं, एक तर मातीमध्ये आणि पाण्यामध्ये। तर याचा एक्सपिरियन्स काय होता आणि खरंच ग्रो होतात का स्नेक प्लांट कटिंगपासून। तर या सगळ्या विषयी खऱ्या खोट्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या विषयी आपण यामध्ये डिस्कस करणार आहोत। तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा, मी त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करेन। तर आपण आता दोन्ही डिफरन्सेस पण बघूयात की माझ्याकडे दोन्ही आहेत, पाण्यामध्ये झालेले ग्रो आणि मातीमध्ये। तर या दोन्ही गोष्टी आपण कंपॅरिझन पण करूयात आणि आम्ही काय काय गोष्टी केल्या या 2-3 महिन्यामध्ये या देखील मी तुमच्यासोबत शेअर करेन। चलो लेट्स स्टार्ट। सगळ्यात पहिल्यांदा आपण आता हे बघूयात। तुम्हाला इथे दिसत असेल माझ्याकडे बऱ्याचशा कटिंग आहेत, काही अशा छोट्या आहेत, आता या नीट दाखवता येत नाहीत, आणि काही खूप मोठ्या आहेत। एक मिनिट मी नीट दाखवायचा प्रयत्न करते। हे बघा, आता तुम्हाला दिसत असेल त्याची लेंथ एवढी मोठी आहे। काही छोट्या कटिंग होत्या, जसं की ही छोटी आहे, ही एवढीच आहे, आणि बाकी या आहेत त्या अशा या खूप मोठ्या आहेत कटिंग। तर या दोन्ही कटिंग आम्ही पाण्यामध्ये ग्रो केलेल्या आहेत। तर याचा रिझल्ट तुम्ही बघू शकताय। या स्नेक प्लांटच्या कटिंग अंदाजे मी तुम्हाला सांगते एक 3 महिन्यापासून पाण्यामध्ये आम्ही ठेवल्या होत्या। तर हिची पहिली जी स्टेज असते ती अशी असते, याला मुळं फुटायला लागतात खालून। याला आम्ही काहीही केलं नाही आहे, म्हणजे खालून तिरका छेद पण मारला नव्हता किंवा ॲलोवेरा जेलसुद्धा लावलं नव्हतं। फक्त आम्ही या कटिंग स्वच्छ धुतल्या होत्या, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठले इन्फेक्शन नसावेत, कीटक नसावेत, यासाठी स्वच्छ पाण्याने धुवून आणि त्या आम्ही पाण्यामध्ये ठेवल्या होत्या। तर हे सगळ्यात पहिल्यांदा याला अशी सुरुवात होते। त्याच्यानंतरची स्टेज, याला हे बघा, हे असं छोटंसं कोंब यायला लागतं, नंतर हे असं हे वाढत जातात। आता काही ठिकाणी एक आलेत, काही ठिकाणी 2 आलेत। आता हे सगळ्यात पहिल्यांदा आमचं हे कटिंग आहे, त्यानंतर आम्ही हे कटिंग लावल्यात। पण या कटिंग मोठ्या असल्या कारणाने याची वाढ लवकर होती ॲज कम्पेअर टू दिस। हे छोटे छोटे आहेत, 2 आलेत, आणि याच्यामधून सुद्धा आता हे असे वाढायला चालू झाले। आता याला सुद्धा लवकरच मातीमध्ये आम्हाला लावावं लागणार आहे। त्यानंतर इथे देखील एक आहे, याला सुद्धा 2 ठिकाणी मागून आणि पुढून असे हे 2 ठिकाणी असे कटिंग्स आलेले आहेत। तर या पाण्यामध्ये ग्रो करतानाच्या 2-3 टिप्स आहेत। तर पाण्यामध्ये ग्रो करताना साधारण 8 दिवसांनंतर पाणी चेंज करत राहा। आणि जर तुमच्याकडे पाणी खराब होत असेल लवकर काही कारणाने, तर मग जेव्हा पाणी खराब झालेलं दिसेल त्यावेळी लगेच त्याचं पाणी चेंज करायचं आहे, किंवा मग 8 दिवसांनी पाणी चेंज केलं तरी चालेल। जास्त याला धक्का लावायचा नाही आहे, एकदा ठेवून दिलं की सारखं सारखं बघायचं नाही आहे। आणि सेमी शेड एरियामध्ये किंवा जिथे भरपूर सूर्यप्रकाश येतो, सनलाईट येतं, अशा ठिकाणी ठेवायचं आहे, डिरेक्ट उन्हामध्ये ठेवायचं नाही आहे। आता या ज्या छोट्या कटिंग आहेत या आम्ही साध्या ग्लासामध्ये ठेवल्या होत्या, आणि आम्ही टेबलवरती किंवा विंडोच्या इथे जी जागा असते तिथे ठेवत होतो। आणि या ज्या मोठ्या कटिंग आहेत या आम्ही बादलीमध्ये ठेवल्या होत्या पाणी घालून, आणि या आम्ही बाल्कनीमध्येच थोड्याशा आडोशाला, म्हणजे मोठी जी झाडं आहेत त्याच्या थोड्याशा शेडचा आधार घेऊन अशा आम्ही या पाण्यामध्ये ग्रो केल्या होत्या। तर तुम्ही या बघू शकताय की 3 महिन्यानंतर याचा हा असा रिझल्ट आहे। पाण्यामध्ये देखील मला सुद्धा माहीत नव्हतं, मी पहिल्यांदाच ट्राय केलं की पाण्यामध्ये स्नेक प्लांट ग्रो होतो का नाही। तर येस, हे रिझल्ट आहेत, आणि हो खरंच पाण्यामध्ये स्नेक प्लांट खूप छान ग्रो होतो। आणि साधारण याची ही कंडिशन जेव्हा होते, म्हणजे मुळं फुटून त्याला वरती कोंब येतात, तेव्हा तुम्ही याला मातीमध्ये लावू शकता। अगदी छान प्रकारे हे नंतर मातीमध्ये देखील ग्रो होतात। अजून एक गोष्ट मला इथे सांगावी वाटते, आम्ही पाण्यामध्ये कोणतंही लिक्विड फर्टिलायझर घातलं नव्हतं। असं बरेच जण म्हणतात की पाण्यामध्ये कटिंग ग्रो करताना लिक्विड फर्टिलायझर मिळतं, ज्याच्याने म्हणजे रूटिंग हार्मोनच एक प्रकारचं, जसं आपण पावडर लावतो रूट्सना तसं लिक्विड फर्टिलायझर सुद्धा मिळतं, जे की बांबू कटिंग किंवा स्नेक प्लांटचे कटिंग ग्रो करताना यूज करतात नर्सरीमध्ये, असं मी ऐकलं होतं। पण आम्ही
कुठलंही फर्टिलायझर यूज केलं नाही. हां, मी एकदा फक्त NPK देण्यासाठी म्हणून डाळ तांदळाचं जे धुतलेलं पाणी असतं ते पाणी मी एकदा ह्याच्यामध्ये ॲड केलं होतं. एवढंच फक्त मी त्याला देत होते. बाकी कुठल्याच गोष्टी मी या कटिंग्सना दिलेल्या नाही आहेत. तर या कुंडीमध्ये लावलेल्या कटिंग आहेत. याचा पूर्ण व्हिडिओ हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. म्हणजे कटिंग लावतानापासूनचा संपूर्ण व्हिडिओ, मातीमध्ये काय काय गोष्टी मिसळल्या होत्या, माती कशी तयार करायची, या सगळ्या विषयाचा डिटेल व्हिडिओ हा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर तो तुम्ही बघू शकता. तर इथे सगळ्याच कटिंगमधून ग्रो झालेले नाही आहेत. आता हे मातीमध्ये असल्यामुळं कळत नाही आहे की कुठल्या कटिंगमधून कुठलं आलं. तर इथे एक हे दिसतंय, त्यानंतर हे सेकंड आहे, हे मागून आलं आहे, हे थर्ड आहे. एका कुंडीमध्ये 3 आहेत आणि या कुंडीमध्ये साधारण 4 आहेत. आता हा एक मोठा झाला आहे, त्यानंतर हा इथे मागे एक आहे, त्यानंतर इथे एक आहे. हा देखील नवीनच आलेला आहे. हा आता मातीमध्ये असल्या कारणाने याला थोडासा आधार मिळतो, त्यामुळे हे याची जे टेक्स्चर आहे हे जाड आहे आणि चांगल्या पद्धतीने ग्रो होत आहे. पाण्यामधले जे कटिंग्स आहेत ते थोडेसे नाजूक आहेत. अगदी हात लावला तरी त्याला ते हलतात. आता हे थोडे स्टेबल छान वाढत आहेत. तर हे अशा प्रकारे इथून देखील प्रत्येक ह्याच्यामध्ये 3 ते 4 कटिंग्स हे आहेत. काही फेल गेल्यात, पण बाकी ह्याच्यामधून छान ग्रो झालेलं आहे. तर आता यासाठी आम्ही काय केलं मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्नेक प्लांटला वेल ड्रेन आणि थोडीशी ड्राय माती लागते. हे कम्प्लीट इंडोर झाड आहे. याला फक्त आणि फक्त सूर्यप्रकाश म्हणजे इनडायरेक्ट सनलाईट किंवा ब्राईट लाईट यामध्येच हे ग्रो करतं. डिरेक्ट उन्हामध्ये हे अजिबात ग्रो करत नाही. याची जी ही पानं असतात ही वरची ही जळायला लागतात. तर त्यामुळे याला फक्त ब्राईट लाईटमध्ये ठेवायचे. आता 3 महिन्यापूर्वी आम्ही जेव्हा याला लावलं होतं तेव्हा आम्ही मातीमध्ये बेसिक गोष्टी जसं की शेणखत असेल, वर्मी कंपोस्ट असेल, वाळूचं प्रमाण जास्त ठेवायचं, ज्याच्याने माती ही वेल ड्रेन राहते, कोरडी राहते. तर या सगळ्या गोष्टी आम्ही ॲड केल्या होत्या. त्यानंतर 3 महिन्यामध्ये आम्ही याला कोणतंही फर्टिलायझर दिलं नाही, कारण जोपर्यंत याला रूट्स डेव्हलप होत नाहीत आणि नवीन शूट येत नाही तोपर्यंत माती सारखी सारखी हलवायची नसते, तिला स्टेबल एका जागी ठेवायचं असतं. त्याशिवाय कटिंग्स ग्रो होत नाहीत. तर यासाठी आम्ही काय केलं होतं, बाल्कनीमध्ये अशी जागा पाहिली होती की जिथे दिवसभर हा ब्राईट लाईट येत राहील, सूर्यप्रकाश येत राहील, अशा ठिकाणी या आम्ही कटिंग्स ठेवून दिल्या होत्या. त्यानंतर 3 महिन्यानंतर हळूहळू यातनं एक एक असे शूट्स यायला लागले होते आणि इथेपर्यंत म्हणजे एवढी वाढ व्हायला त्याच्यानंतर साधारण 1 महिना तरी गेला असेल. आता हे सगळ्यात मोठं आहे. एक इथलं मी दाखवते. हे जे आहे हे सगळ्यात मोठं वाढलेलं आहे. त्याच्यानंतर हा देखील हा मागून आलाय. हा आलेला देखील आम्हाला माहीत नव्हता कारण हा लपला आहे याच्या मागे. तर हा देखील छान वाढलाय. तर इथेपर्यंत म्हणजे याची वाढ होण्यासाठी साधारण 5 महिने मला म्हणजे 3 + 2 महिने इथे वाढ होण्यापुरती असे ह्याला 5 महिने साधारण लागले असावेत. हे देखील मोठं आहे. तर दुसरी गोष्ट सांगितली मी तुम्हाला की ह्याच्यामध्ये आम्ही कोणतंही कंपोस्ट किंवा फर्टिलायझर ॲड केलं नव्हतं. फक्त आम्ही एक 15 दिवसातनं मातीला आतमध्ये एअर सर्क्युलेशन खालीपर्यंत व्हावं आणि पाणी जावं यासाठी आम्ही साईडने ह्याला बाकीच्या कटिंगला धक्का न लावता साईडने फक्त माती आम्ही एकसारखी करत होतो. याच गोष्टी आम्ही फक्त याला केल्यात आणि त्यानंतर 3 महिन्यानंतर याचा रिझल्ट तुम्हाला दिसतोय. आता थर्ड पॉईंट बघूयात आपण. तर याला पाणी कधी द्यायचं आणि किती द्यायचं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकांच्या एरियानुसार म्हणजे किती सूर्यप्रकाश येतो किंवा क्लायमेटच्या कंडिशन्स यानुसार पाणी हे डिपेंड करतं. तर आम्ही याला काय करत होतो, साधारण 8 ते 10 दिवसांनंतर माती चेक करून साधारण आता ही पण तुम्ही बघू शकता एवढी कोरडी माती. आता ही 1 ते 1.5 इंच आतमध्ये वाळलेली आहे. तर एवढी मातीची जेव्हा कंडिशन असते की पूर्ण ड्राय झाली आहे तर तेव्हाच याला पाणी द्यायचं आहे आणि पाणी एकदम व्यवस्थित द्यायचं आहे जेणेकरून ते पूर्ण आतमध्ये मुरेल आणि ड्रेनेज होलमधून ते बाहेर यायला पाहिजे याची देखील तुम्ही खात्री करून घ्या. आणि त्यानंतर
परत नेक्स्ट असंच 8-15 दिवसातनं पाणी द्यायचं. जास्त पाणी याला चालत नाही, नाहीतर मग या कटिंग ज्या आहेत त्या कुजून जातात आणि ग्रो होत नाहीत. तर हे पाण्यासाठीची टीप आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दोन्ही रिझल्ट आणि आमचे एक्सपिरियन्स शेअर केले. आम्ही कोणत्या गोष्टी केल्या या 3 महिन्यामध्ये, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या. आता दोन्ही म्हणजे माझ्या मते तर दोन्ही गोष्टींनी सुद्धा स्नेक प्लांट ग्रो होतं. मला दोन्ही पद्धती या इझी वाटल्या. याच्यामध्ये काहीच खूप लक्ष देण्यासारखं नाही आहे. अगदी तुम्ही एकदा लावून त्याला जरी साईडला ठेवून दिलं तरी 3-4 महिन्यांनी त्या ग्रो होतात. खूप फर्टिलायझर किंवा खूप गोष्टी याला द्याव्या लागतात असं अजिबात नाही आहे. जसं फुलझाडांना द्यावं लागतं कंटिन्यू, तसं याला तसं काही नाही आहे. तर आता तुम्हीच मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणती मेथड इझी वाटली किंवा कोणत्या मेथडचा रिझल्ट हा जास्त चांगला वाटला. हे तुम्हीच मला कमेंट करून सांगा. मला दोन्ही गोष्टी आवडल्यात आणि मी रिकमेंड करेन की तुम्ही कोणत्याही पद्धतीने लावलं, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जी इझी वाटते त्यानुसार तुम्ही लावा. दोन्ही गोष्टींनी रिझल्ट हा उत्तमच येणार आहे. याचा रिझल्ट मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवलाच आत्ता. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. आणि येस, स्नेक प्लांट हा ग्रो होतो कटिंगपासून, हे याचं उत्तम उदाहरण आणि हे रिझल्ट आहेत. तर तुम्ही देखील कटिंगपासून नक्की लावा आणि याचे फोटोज व्हिडिओज आमच्यासोबत शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी द गार्डन ग्लिम्स या आमच्या यूट्यूब चॅनलला, तसेच इंस्टाग्राम, फेसबुक या सगळ्या ठिकाणी आम्हाला फॉलो करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. थँक्यू.